ओके. सो आजचा आपला अजेंडा जो आहे, एक थोडक्यात मंडे म्युझिंग्स म्हणजे काय आहे, ऑलरेडी जे अगोदरचे रेग्युलर आहेत त्यांना माहिती आहे, दे हॅव अन आयडिया. मंडे म्युझिंग्स इज अ थॉट प्रोसेस की आपण बऱ्याच वेळेला बऱ्याचशा गोष्टी करतो आणि वी प्लॅन अ लॉट ऑफ थिंग्स, वी डू लॉट ऑफ मॅनेजमेंट रिलेटेड थिंग्स जे आपण प्रॅक्टिसमध्ये करतो, पण आपल्याला त्याची थिअरी किंवा त्याचं बॅकग्राऊंड काय आहे ते माहिती नाही. आणि हे जे काही आपण करतो ते आपल्या डे टू डे बिझनेसमध्ये आपल्याला कशा प्रकारे इम्पॅक्ट करतो आणि त्याची मॅनेजमेंट थिअरी काय आहे किंवा ते मॅनेजमेंट कन्सेप्ट काय आहेत. तर त्याच्याबद्दल जाणीव करून देण्याचा हा एक दिस इज अन अटेम्प्ट टू हेल्प यू अंडरस्टँड ऑल दोज थिंग्स दॅट आर देअर. आजचा जो आपला टॉपिक आहे शुड यू प्लॅन. तर आज आपण प्लॅनिंग विषयी बोलणार आहोत. वाय प्लॅनिंग इज गुड, व्हॉट चॅलेंजेस बेसिकली वी फेस वाईल वी आर प्लॅनिंग. ते झाल्यानंतर वी विल टेक अ ब्रीफ राउंड ऑफ इंट्रोडक्शन अँड देन वी विल क्लोज टुडेज प्रोसिडिंग्स दॅट आर देअर. ओके. सो आय होप ओशन्स 11 कोणी मूवी बघितली आहे का? म्हणजे इफ ॲट ऑल एनीबडी जस्ट रेज युअर हँड्स. ओशन्स 11 हा पिक्चर, आय नो इट्स अन इंग्लिश मूवी. हिंदीमध्ये हाईस्ट मूवीज किंवा चोरीच्या मूवीज खूप कमी आहेत. दॅट इज प्रेसिडेन्शियल इलेक्शनचा कॅन्डिडेट पुढच्या वर्षीच्या ह्याचा. सो बेसिकली वी हॅव ओशन्स 11 जर कोणी बघितलं असेल. ओके, लेट मी जस्ट गिव्ह यू अ ब्रीफ थॉट प्रोसेस दॅट इज देअर. व्हॉट्स ओशन 11 दॅट इज देअर. ओशन 11 मध्ये ते चोरी प्लॅन करतात, एक कसिनो लुटायचा ते प्लॅन करतात आणि 11 लोक इन्व्हॉल्ड आहेत त्या प्लॅन मध्ये. each and every person in that movie has some role to play. आणि स्टार्ट टू एंड पर्यंत ती मूवी जी आहे ती त्यांचा जो ठरलेला प्लॅन आहे त्याच्याप्रमाणेच 100% होतो. तिथे कुठेच त्यांना काहीच अडथळा येत नाही, कुठे काही प्लॅन चेंज होत नाही, कुठेच काही त्यांचा प्लॅन चेंज होत नाही किंवा काही नाही. इट इज अ परफेक्टली एक्झिक्युटेड प्लॅन. ओके. आणि म्हणजे प्रत्येकाला जे काम दिलेलं आहे तो त्यानुसार त्या वेळेला त्या ठिकाणी आपापलं काम करतो अँड दे एक्झिक्यूट द रॉबरी. ओके. हिंदीमध्ये साधारणतः आपल्याकडे धूम होतं. धूम मध्ये जॉन अब्राहम डज दॅट, ही एक्झिक्युट्स द रॉबरी, बट अभिषेक बच्चन त्याला पकडतो अँड अभिषेक बच्चन प्लेज द स्मार्ट कॉप दॅट इज देअर. सो दॅट्स परफेक्ट प्लॅन दॅट इज देअर इन ओशन्स 11. ओके. आणि बट अजून एक असं असतं की देर इज अ नॉट सो परफेक्ट प्लॅन दॅट इज देअर. हिंदीमध्ये ऐतबार करून एक राज बब्बर आणि डिंपल कपाडियाचा पिक्चर आहे. आय डोंट नो इफ एनीबडी हॅज सीन. इट इज बेस्ड ऑन आल्फ्रेड हिचकॉक्स मूवी डायल एम फॉर मर्डर. आता ओशन्स 11 इज अ परफेक्ट प्लॅन, जिथे कुठेच काही डिव्हिएशन होत नाही. त्यांनी जसा विचार केलेला आहे तसंच्या तसा अगदी प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती acts according to the plan and they are able to rob the casino of a hell lot of money that is there. In Dial M for Murderer, एका बिझनेसमॅनला त्याच्या बायकोचा मर्डर करायचा असतो आणि त्याच्यासाठी ही हायर्स अ प्रोफेशनल किलर अँड ही प्लॅन्स परफेक्टली की तो घराच्या बाहेर असणार, त्याची बायको घरी एकटीच असणार आणि तो प्रोफेशनल किलर येणार अँड देन ही विल किल और ही विल मर्डर हिज वाईफ अँड देन ही विल क्लेम इनोसेन्स कारण तो तिकडे नव्हता अँड तो चावी बिवी ठेवून जातो. ते सगळं तो प्लॅन करतो. बट व्हॉट हॅपन्स इज हिज परफेक्ट प्लॅन म्हणजे तो प्रत्येक शक्यता, पॉसिबिलिटीज सगळे जे आहेत ना, ही टेक्स इन टू कन्सिडरेशन ऑल दोज पॉसिबिलिटीज दॅट आर देअर अँड ही ट्रायज टू एक्झिक्यूट दॅट प्लॅन. एवढं सगळं करून सुद्धा तो चोर जो किलर येतो त्याचा खून त्याच्या बायकोच्या हातून त्याचा खून होतो अँड देन इट गेट्स टू बी. मग तो एक पोलीस इन्स्पेक्टर येतो, त्याला ते थोडस इन्व्हेस्टिगेट करत राहतो अँड देन ही अनर्स द बिगर प्लॉट दॅट इज देअर. सो दॅट इज अ नॉट सो परफेक्ट प्लॅन, म्हणजे जिथे बराचसा विचार केलेला पण अशा गोष्टी काही होत नाही. ओके.
अँड प्लीज अंडरस्टँड, माईक टायसनचं खूप फेमस वाक्य आहे, एव्हरीबडी हॅज अ प्लॅन अंटिल दे गेट पंच्ड इन द माउथ. म्हणजे जोपर्यंत आपला रियालिटीशी संबंध येत नाही किंवा जे काही खरं आहे त्याच्यावर संबंध आहे तोपर्यंत प्रत्येक प्लॅन हा चांगला असतो. अँड यू कॅन लुक ॲट, आय वॉन्ट यू ऑल टू थिंक अबाउट द प्लॅन्स दॅट यू हॅव मेड. जर तुम्ही आपला चेन्नई एक्सप्रेस बघितला असेल, ओके, चेन्नई एक्सप्रेस मध्ये शाहरुख खानला गोव्याला जायची खूप इच्छा असते, पण त्याच्या ऐनवेळी त्याचे जे आजोबा असतात ते वारतात. नंतर मग गोव्याला जायचा प्लॅन, तिकडे तो रामेश्वरमला जाऊन त्या समुद्रात त्याला त्यांच्या अस्थी वाहायच्या असतात आणि ते सगळं उलट सुलट जातं. त्याचा प्लॅन गोव्याला जायचं, गोव्याला पोहोचण्याऐवजी तो चेन्नईला पोहोचतो अँड दीपिका पादुकोण येते अँड देन दॅट मूवी हॅपन्स, राईट. असे बरेचसे आहेत. आपला स्वतःचा पण मित्रांबरोबर बऱ्याच वेळा कदाचित गोव्याला जायचं प्लॅन झालेला असेल किंवा पिकनिकला जायचा प्लॅन झालेला असेल. अँड वी ऑल नो, राईट, की तो प्लॅन नक्की कुठे गेला किंवा त्या प्लॅनचं काय झालं. ओके, प्रत्येकाकडे प्लॅन असतात. नाव व्हॉट आय वॉन्ट यू टू डू ऍट दिस स्टेज इज, तुम्ही मागच्या वर्षभरात, म्हणजे एक सिंपल अजून एक उदाहरण देतो. एव्हरी न्यू इयर, एव्हरी न्यू इयर people want to प्रत्येक मीटिंगला, सॉरी, प्रत्येक न्यू इयरला एव्हरीबडी प्लॅन्स टू गो टू द जिम. बरेच लोक प्लॅन करतात जिमला जा, म्हणजे हा न्यू इयर मी जिमला जाणार, फिट होणार, माझी फिटनेस मी फॉलो करणार, राईट. दॅट्स व्हॉट हॅपन्स. प्रदीप नेहमी जातो जिम मध्ये, पण बाकीच्यांनी कधी कोणी जर जिम जॉईन केलेलं असेल तर जस्ट थिंक अबाउट इट, राईट. हाऊ मेनी डेज डिड यू ऍक्च्युअली गो, राईट. आपण वर्षभरासाठी जिम मध्ये जाण्याचा प्लॅन करतो, पण त्याच्यातले किती दिवस नेमका आपण जिम मध्ये जातो हा खूप विचार करण्याचा प्रयत्न आहे. किंवा तुम्ही प्लॅन केलेली अशी एखादी गोष्ट जी फक्त कागदावरच राहील. थिंक अबाउट ऑल दोज प्लॅन्स दॅट यू हॅव प्रिपेअर्ड. ओके, थिंक ईच अँड एव्हरी प्लॅन दॅट इज देअर. ते का होत नाही, राईट, का होत नाही. आणि जर ते होत नाही तर मग आपल्याला प्लॅनचा खूप त्रास येतो. अरे यार, ते करायचंच राहून गेलं, राईट. तुम्ही कुठला तुमचा, आपण बऱ्याच प्रकारचे प्लॅन करतो ना, टार्गेट्स, कस्टमर्स, ग्रोथ, राईट. अँड वी क्रिएट दोज प्लॅन्स दॅट आर देअर, की आपली अशी समज असते की माझा प्लॅन बनवलेला आहे की आपलं ओशन्स 11 सारखं परफेक्टली एक्झिक्युटेड प्लॅन राहणार आहे. ओके, सो जस्ट गो बॅक अँड थिंक ऑफ ऑल द प्लॅन्स दॅट यू हॅव कम्प्लिटेड. अँड तुम्ही कधी तुम्हाला तुमच्या प्लॅनने स्ट्रेस दिलाय की अरे माझं प्लॅन कम्प्लीट नाही झालं, माझं टार्गेट अचीव्ह नाही होणार, मी हे केलेलं पण ते तसंच राहून गेलं आहे, असं कधी झालंय का? जस्ट यू कॅन गिव्ह अ थम्स अप सो दॅट यू नो आय कॅन अंडरस्टँड. असं ॲज एनीबडी एव्हर प्लॅन आणि तसं कधीच काही केलं नाही किंवा तसं काही झालंच नाही, तो प्लॅन तसाच राहिला, असं कधी झालेलं आहे का? ओके, सो थिंक अबाउट दॅट, राईट. आणि मग these plans will stress us. ओके, आणि आता लक्षात घ्या, आपण प्लॅन करताना काय समज असतो आपला, की मला सर्व गोष्टी माहिती आहेत. पण आपल्याला नक्की सर्व गोष्टी माहिती असतात का? म्हणजे आज मी बसून डिसेंबर 2024 चा प्लॅन बनवतोय. डिसेंबर 2024 ला काय परिस्थिती असेल, कशी असेल, काय झालेलं असेल किंवा नसेल झालं, डू आय हॅव एनी आयडिया? So if I'm making a plan, what is the basis or grounds that I'm making a plan on? Right? Upon most of the information we collect is when we start doing something. जेव्हा आपण ते काम प्रत्यक्षात करायला घेतो, तेव्हा आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन येते. I'll say a simple thing that is there and we'll revisit this point once again. If you want to learn driving, okay, and you start thinking about driving, की मला गाडी शिकायची आहे, आणि तुम्ही दुसरा समोरचा माणूस कशी गाडी चालवतो, काय करतो ते फक्त बघत राहता, तर व्हॉट आर द चान्सेस दॅट यू आर गोइंग टू लर्न? यू आर नॉट गोइंग टू लर्न. आणि जरी शिकलात तरी उबडधोबड चालवायला शिकणार, कारण तुम्ही प्रत्यक्षात कधी बसलाच नाहीत. यू जस्ट ऑब्झर्व, यू नेव्हर प्रॅक्टिस, यू नेव्हर अंडरस्टूड, राईट.
अँड यू से दॅट यू वॉन्ट टू लर्न ड्रायव्हिंग. प्लॅनिंग करताना सुद्धा हेच होतं. आपण फक्त प्लॅन बनवतो, पण त्याच्याशी निगडीत बाकीच्या ज्या 10 गोष्टी आहेत, त्या कुठे आहेत? आता जस्ट लेट मी टेल यू, ओके? इफ यू हॅव अ पेन अँड पेपर, आय एम गिव्हिंग यू अ कपल ऑफ मिनिट्स. थिंक अबाउट तुम्हाला उद्या सकाळी, राइट? लेट्स से यू हॅव टू ट्रॅव्हल फ्रॉम बोरिवली टू चर्चगेट, आणि ट्रॅफिक सकाळच्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला जाणार त्यावेळेला ट्रॅफिक असणार, म्हणून द बेस्ट पॉसिबल वे दॅट यू वॉन्ट टू ट्रॅव्हल इज बाय ट्रेन. ओके? बोरिवली टू चर्चगेट टेक्स अबाउट एन आवर. तुम्हाला 10 वाजता निघायचं आहे. एक 11 किंवा 11:30ला 11:30ला तुमची मीटिंग आहे चर्चगेटला. ओके? जस्ट थिंक ऑफ ऑल द पॉसिबल स्टेप्स दॅट यू विल टेक and prepare a plan. You may not share, but prepare the plan in your mind. I'm just giving you 2 or 3 minutes. तुम्हाला उद्या सकाळी 10 वाजता चर्चगेटला जायचं आहे बोरिवलीहून टू चर्चगेट. ओके? And you have a meeting at around 11:15, 11:30. Write down the plan or write down the steps that you will take in order to reach there by time. Just think. Once you have thought, give me a thumbs up, then I will proceed further. Then please just think. तुम्हाला जे बेसिक स्टेप्स येतील ते just think about it. Good, thank you. I assume everybody has thought, right? Okay. Now, let me just ask you a simple question. कोणी असा विचार केला का की मला 10 वाजता घरातून निघता किंवा 10 वाजताची मला ट्रेन पकडता नाही आली तर? व्हॉट इफ आय मिस द 10 o'clock ट्रेन? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न मी सांगतो. व्हॉट इफ द ट्रेन्स आर रनिंग लेट? काहीतरी ऍक्सिडेंट किंवा काहीतरी झालं असेल आणि ट्रेन अर्धा पाऊण तासाने उशिराने चालू आहे. हा कोणी विचार केला का? किंवा देअर माइट बी पॉवर शटडाऊन, मे बी समथिंग. सहसा होत नाही सर, पण देर इज सम ब्रेकडाऊन ऑर समथिंग दॅट हॅज हॅपन्ड अँड ट्रेन्स आर रनिंग लेट. किंवा मी घरून निघालोय पण मी माझं पाकिट विसरलो. राईट? Now, when we are planning, we don't take into consideration these minor or finer details that are there. Okay? आपण हे जे छोटे छोट्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी आपण ते करत नाही. राईट? सो दिस इज व्हॉट हॅपन्स. ओके? जसं लोकांनी टाकलंय चॅटमध्ये पण. ओके, फाईन. सो अँड आर वी रिअली इन कंट्रोल ऑफ आवर प्लॅन? देन नो, वी आर नॉट. वी आर नॉट इन कंट्रोल ऑफ आवर प्लॅन. अँड तरी आपण बनवतो प्लॅन अँड वी ट्राय टू फॉलो इट. वी ट्राय टू फॉलो इट. ओके? सो आर वी रिअली इन कंट्रोल ऑफ द प्लॅन? नो. कारण त्याचा आउटकम जो आहे, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण एकतर विचारात घेत नाहीत किंवा आपण त्या कन्सिडर करत नाही. राईट? आणि ओशन्स 11 सारखं सक्सेसफुल प्लॅन आपला शेवटचा कधी कोणाचा झालेला असा. राईट? हॅज एनीबडी थिंक अबाउट इट? राईट? ओशन्स 11 सारखं परफेक्ट जसं प्लॅन केलंय तसंच्या तसं अगदी. ऑब्विसली इन सम केसेस जेव्हा आपण ड्रॉइंग वगैरे करतो किंवा आर्किटेक्ट किंवा इंटिरियर वगैरे जो आहे त्याचं, ही हॅज टू डू दॅट. ही डझंट हॅव अ चॉईस. राईट? He cannot afford. But in other cases, I'm talking about in business goals, objectives, plans, right? It does not happen. So हे असं का होतं? कारण आपण प्लॅन करताना ना गेस करतो. गेस. वी आर ऑलवेज गेसिंग वेन वी आर प्लॅनिंग. कधी कोणी वाईटासाठी प्लॅन बनवलेला आहे? आता मी नुकतंच उदाहरण दिलं. राईट? डिड एनी वन ऑफ यू से ओके मला उद्या जायला जमणारच नाही?
we don't, right? We believe that I will be there, I will be able to reach on time. We always plan for the best case scenario. कुठलाही तुम्ही प्लॅन, तुमचा बिझनेस स्केलअपचा, पुढच्या वर्षीच्या टार्गेटचा, वेट लॉसचा, कुठलाही प्लॅन तुम्ही जो प्रिपेअर केलेला आहे, जस्ट थिंक अबाउट इट. आय एम 100% शुअर एव्हरी वन ऑफ अस, इवन मी इन्क्लुडेड, आपण बेस्ट केस सिनारियोज पकडून चालतो की हे होणारच, हे झालंच पाहिजे. ओके, जसं फडणवीसांचं वाक्य आहे ना, मी पुन्हा येईन, राईट? तर हे होणारच असं आपण पकडून चालू. वी ऑलवेज बिलीव्ह इन द बेस्ट केस. नोबडी थिंक्स ऑफ द वर्स्ट केस. नोबडी थिंक्स अबाउट द वर्स्ट केस. इव्हन कंपनीज त्यांचं प्रोडक्ट लॉन्च करताना सुद्धा विचार नाही करत की अरे हा फेल होणार. एव्हरीबडी डज एव्हरीथिंग फॉर सक्सेस. ओके, बट रियालिटी इज डिफरंट. एक कोको कोलाचं उदाहरण आहे. 1980s म्हणजे 1984-85 ला कोको कोला लॉन्च न्यू कोक. ओके, त्यांनी त्याचा खूप गाजावाजा केला अँड इट वॉज सपोज टू बी न्यू कोक. ओल्ड कोकचा जो फॉर्म्युला होता तो त्यांना चेंज करायचा होता. त्यांनी प्लॅनिंग केली, मार्केट रिसर्च केला, सर्वे आले, रिझल्ट वगैरे, दे वर व्हेरी हॅपी, पीपल वर पॉझिटिव्ह. त्यांना नवीन कोक खूप आवडलेला आणि त्यांनी ते एकदम बंद केलं, नवीन कोक. ओके, तर त्यांनी जुना कोक बंद केला आणि नवीन कोक लॉन्च केला. इट फेल्ड बिग टाइम. इट इज कन्सिडर्ड टू बी वन ऑफ द बिगेस्ट फेलियर्स इन प्रोडक्ट लॉन्च. सगळं प्लॅन करून, सर्व काही करून, इट जस्ट फ्लॉप बिग टाइम. ओके, मी तुम्हाला दुसरं एक उदाहरण देतो. आय होप एनीबडी ऑफ यू इज शॉपिंग ऑन मिंत्रावरती. कोण शॉपिंग करतो का किंवा कधी केली आहे का मिंत्रावर, राईट? एक वर्ष, 1.5 वर्ष अगोदर, आय थिंक 2 वर्ष अगोदर प्रोबेबली, फ्लिपकार्ट अनाउन्स दॅट मिंत्रा विल बी अ मोबाईल ओनली ऍप. तुम्हाला वेबसाईट वरून काहीच खरेदी करता येणार नाही. आणि इनफॅक्ट त्यावेळेला जर तुम्ही मिंत्राच्या वेबसाईटवर गेला असाल तर इट इज टू डायरेक्ट यू टू द ऍप सेइंग की वी हॅव क्लोज्ड, प्लीज गो ऑन ऍप. आता त्यांनी हे का केलं? बिकॉज वेन दे स्टडीड व्हॉट दे फाउंड आउट इज 99% किंवा जे मेजर पर्सन आहेत, पीपल हु आर बाईंग थ्रू मोबाईल. द मेजर ट्रॅफिक comes to Myntra comes through mobile. The major transactions that happen on Myntra website come from mobile. So they were like, अरे यार एवढं सगळं आहे अँड मोबाईल इज गोइंग टू बी मोबाईल ओनली, राईट? वेबसाईटची काही गरजच नाही लागणार, असं नाही होणार, तसं नाही होणार. सो फ्लिपकार्ट टूक दॅट चॅलेंज अँड दे सेड की आपण वेबसाईट करायचीच नाही, विल फोकस ओनली ऑन द ऍप अँड वी विल टेक इट टू द कस्टमर. मिंत्रा सफर्ड बिग सेटबॅक. त्याच्या 2 महिन्याच्या आतमध्ये फ्लिपकार्ट हॅड टू रिस्टार्ट द वेबसाईट. कारण जरी मोबाईल असला तरी बरीचशी लोक वेबसाईटवर जाऊन चेक करत होती. देन प्रॉब्ली दे वर कमिंग टू द मोबाईल फोन्स. इन बोथ केसेस, कोक आणि मिंत्रा, बोथ वर बेस्ट केस सिनॅरियोज, बट दे डिडंट कन्सिडर व्हॉट वुड बी द वर्स्ट पॉसिबल थिंग. की असं होणार नाही असं त्यांनी विचारच नाही केला, राईट? आता तुम्ही कधी डीमार्टला शॉपिंग करायला जाता, राईट? और थिंक अबाउट यू प्लॅन टू गो. अरे हे सामान पाहिजे ना, ठीक आहे, अर्ध्या तासात काय 10-15 मिनिटात जाऊन डीमार्टला जाऊन घेऊन येतो, राईट? अँड तुम्ही जायला निघता, मे बी देर इज हेल लॉट ऑफ ट्रॅफिक ऑन द रोड. तुमची 15 मिनिटं तर ट्रॅफिकला, जो रस्ता तुम्ही एरवी एक 5 मिनिटात कारने काढता, तो रस्ता तुम्हाला पार करायला 15 ते 20 मिनिटं लागली. त्याच्यानंतर डीमार्टला तुम्ही गेलात तर पार्किंग करायला जागा नाही. इट्स अ पॉसिबिलिटी, इट कॅन हॅपन, राईट? बट वॉट वी बिलीव्ह की हा मला ही शॉपिंग करायची, मी गेलो डीमार्टला, 5 मिनिटात 10 मिनिटात पोचेन, 15 मिनिटात शॉपिंग करेन, 15 मिनिटात बाहेर. ओके, राईट? सो think about it and think about how do you expect that you will be perfect, right, when you are planning 6 to 12 months in advance. जर आपण एक डीमार्टचं एक सिंपल उदाहरण घेतलं, तिथे आपल्याला माहित नाही की काय गॅरंटी किंवा किती टाइम लागणार आहे. हाऊ कॅन वी बी डॅम शुअर दॅट एव्हरीथिंग दॅट वी आर पुटिंग ऑन पेपर वी विल बी एबल टू अचीव्ह इन नेक्स्ट 6 or 12 months? And that is the reason why I say planning is guessing. आपण गेस करत राहतो की हे असं होईल, आपण एस्टिमेट्स देत राहतो की असं होणार, राईट?
but we don't consider the finer or the real aspects of it, राईट. सो आता याचा अर्थ असा की काय म्हणजे तुम्ही प्लॅनिंग करायलाच नको का? शुड यू स्टॉप प्लॅनिंग? अरे बाबा जाऊ दे, एवढं सगळं त्रास आहे तर कशाला करायचं प्लॅन, राईट? नो, इट्स नॉट नेसेसरी टू स्टॉप प्लॅनिंग. ओके. पण तुम्ही थोडस वेगळ्या पद्धतीने विचार करू शकता, वेगळ्या पद्धतीने, राईट? की when you are planning, think about why it is not going to happen. मी मागे मला वाटतं आपण फर्स्ट सेशन मध्ये बोलताना इन्व्हर्जन टेक्निकचं बोललेलो मी, की कुठलंही घेताना ना ते का होणार नाही याचा सुद्धा विचार करायला स्टार्ट करा. डोंट जस्ट बिलीव्ह ऑन द बेस्ट सिनॅरिओ, टेक द वर्स्ट पॉसिबल सिनॅरिओ. ट्विटर जेव्हा ते फंड रेझिंगला गेलेले ना, ट्विटरची जेव्हा फंड रेझिंग गेलेले, जॅक डॉर्सी started the presentation by saying why Twitter will not work. की ट्विटर का चालणार नाही. He started with that and then he went on to tell how they are going to make it work. They got the funding, right? So think about it. It's not negative thinking, but थोडंसं reverse the thinking. मी बोलतो की anything that you plan for, think about why it will not work and then you start टेकिंग द करेक्टिव्ह ऍक्शन. अच्छा हे होणार नाही, या या 1 2 3 कारणांसाठी होणार नाही. सो आय नीड टू टेक दिस ऍक्शन सो दॅट आय कॅन अचीव. ओके. सो दॅट्स वन थिंग. स्टार्ट प्लॅनिंग फॉर वीक ना. दर आठवड्याचं स्केड्यूल बनवा. दर आठवड्याचं स्केड्यूल बनवा की या वीक मध्ये, सी वीक इज इन आवर कंट्रोल. आय नो की मला थोडाफार एक अंदाज आहे, बेटर अंडरस्टँडिंग आहे माझी. 1 वर्षाची बरे मला नसेल, पण एका आठवड्याची मला प्रॉबेबली अंडरस्टँडिंग आहे. सो प्लॅन फॉर युअर वीक्स. एका आठवड्याचा प्लॅन बनवा, स्टिक टू इट. अँड एका आठवड्याचं बनवतो ना, त्याच्यामध्ये चेंजेस आणि ऍडजस्टमेंट करायला खूप सोपं पडतं आपल्याला. वी कॅन चेंज, वी कॅन स्टे फ्लेक्सिबल. इफ समथिंग इज नॉट मुव्हिंग देन प्रॉबेबली यू कॅन मेक द नेसेसरी changes. So decide what you are going to do this week. Plan for the week. 7 दिवसांतच करा, त्याच्या पलीकडे नका करू. अगेन आय नो आय एम युझिंग अ लॉट ऑफ मूवीज टुडे. दिल चाहता है जर कोणी बघितलं असेल ना, तर दिल चाहता है मध्ये आमिर खान सकाळी नाश्त्याला बसतो त्याच्या वडिलांसोबत. त्याचे वडील विचारतात, बेटा अपनी जिंदगी के बारे में क्या सोचा है? आणि आमिर खान सांगतो, या तो मैंने अभी अगले 2 घंटे बात क्या करूंगा वो नहीं सोचा, आप जिंदगी की बात कर रहे हैं, राइट? सेम थिंग हॅपन्स विथ अस. आयुष्याचं नको, पण एक आठवड्याचा तरी विचार नक्की करा. वी आर इन मच मोर बेटर कंट्रोल ऑफ अ वीक देन प्रॉबेबली अ इयर और अ लाईफ टाईम दॅट इज देअर. ओके. दुसरी महत्वाची गोष्ट, वी ऑल नो समवेअर ऍट द बॅक ऑफ आवर माइंड की मला सक्सेसफुल व्हायचं आहे, मला 4 क्लायंट्स क्लोज करायचे आहेत, मला 4 कन्सल्टिंग असाइनमेंट्स करायचे आहेत, मला 4 काउन्सिलिंग करायचे आहेत, मला 4 इन्स्टॉलेशन करायचे आहेत. ओके. इफ दॅट इज हॅपनिंग, व्हॉट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग दॅट आय नीड टू डू नाव? विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग दॅट आय नीड टू डू नाव? दॅट इज द थिंग वी शुड बी वर्किंग ऑन. नॉट की हा बाबा हे असं होईल, मी असा प्लॅन बनवतो, मला या महिन्यात 10 कस्टमर्सना भेटेन, 10 पैकी 5 लोक मला बिझनेस देतील, 5 पैकी 2 लोक मला 50 लाखाची किंवा 10 लाखाची किंवा 4 लाखाची बिलिंग देतील, आणि मग माझं जे अकाउंट आहे, दिस इज विशफुल थिंकिंग. विशफुल थिंकिंग, राईट? सो डिसाइड विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग यू नीड टू डू नाव. प्रॉबेबली एक तुमचा क्लायंट असेल जो तुम्हाला मोठा बिझनेस देणार, दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट. गो अँड मीट हिम नाव, right? Or you have to have one big assignment which you are working for. Focus on that now. Okay. So think about it. What is the next most important thing you are to do? Do that. It is much more better than a plan. Do. That is important. Okay. नंतर जे आहे ना, 12 आठवड्याचा प्रोजेक्ट किंवा एका वर्षाचा प्रोजेक्ट किंवा एका वर्षाचे टार्गेट बोलले ना, की भीती वाटते सगळ्यांना, थोडासा घाम फुटतो. फॉरगेट 1 year, राईट? 1 year पेक्षा ब्रेक इट डाउन इनटू 1 week or 1 month. Look at it from that perspective. So
एका महिन्यात probably this is what I am going to do in this month, starting from point A going to point B. पण मला A हून B ला जाण्यासाठी 4 लोकांना भेटणं गरजेचं आहे, 2 लोकांना प्रेझेंटेशन देणं गरजेचं आहे आणि त्याच्यातल्या एकाला क्लोज करणं गरजेचं आहे. हे मला एका महिन्यात करणं गरजेचं आहे. गुड, go ahead, do that. At the end of 1 month, check whether you have done that or not. Right? So instead of working on a full 12-week project, मी जस्ट तिथे एक सिंपल एक्झाम्पल दिलंय. एक 12 आठवडे लांब प्रोजेक्ट घेण्यापेक्षा ना, एक आठवड्याचे 12 छोटे प्रोजेक्ट घ्या, जे ते 12 आठवड्याच्या प्रोजेक्टचे इक्विव्हॅलंट असतील. We are very happy when we are in control of things, and we are in control of things when we divide them into smaller bits and pieces. Okay, so think about it. Go one step at a time. आपण कुठली मोठी रॅट रेस किंवा आपल्याला खूप मोठं हे नाही व्हायचंय, बट थिंक अबाउट इट, वन स्टेप ऍट अ टाइम. इफ यू लुक, मला आय लव्ह मुकेश अंबानी. ओके, कारण अनिल अंबानी आणि मुकेश अंबानी दोन्ही भावांमध्ये खूप मोठा फरक आहे. अनिल अंबानी एकाच टायमाला 50 बिझनेसेस मध्ये घुसला. राईट, ही वेंट इन टू मूवी प्रोडक्शन, रेडिओ, टेलिव्हिजन, डिश अँटेना, इन्फ्रास्ट्रक्चर, मेट्रो, भरपूर सगळ्या गोष्टींमध्ये अनिल अंबानी घुसला. आणि सरतेशेवटी काहीच नाही राहिलं त्याच्यात. यू लुक ॲट अनिल अंबानी. अनिल अंबानी गोज वन स्टेप ॲट अ टाइम. रिलायन्स पेट्रोलियम प्रोडक्ट्स मधून तो जिओ मध्ये आला. जिओ मधून इन्फ्रा आयटी मध्ये गेला. आयटी मधून स्लोली अँड स्टडीली फायनान्शियल सर्व्हिसेस मध्ये गेला. फायनान्शियल सर्व्हिसेस मधून रिटेल मध्ये आला. राईट, यू लुक ॲट हिम. He has never really gone at one time into multiple businesses. Slowly and steadily, one by one करून त्याने सगळे बिझनेसेस त्याचे उभे केले आहेत. वन स्टेप ॲट अ टाइम. And the other way to do is look at a 6 weeks plan. Okay, this is, I love something 6 week plan. तुम्हाला जर कुठला प्लॅन अचीव्ह करायचा असेल किंवा काही करायचं असेल, 6 आठवड्यांचा टाइम फ्रेम घ्या. And if at the end of 6 weeks you are nowhere with that plan is not worth following. It does not deserve your attention. तर तुम्हाला एका महिन्याचा नाही करायचा आहे, एका आठवड्याचा कमी वाटतोय, प्रिपेअर अ 6 weeks plan. And for each week of those 6 weeks, create milestones that are there. Okay, and then you decide ki whether you are progressing or not. If you are not progressing and 6 आठवड्यानंतर सुद्धा तुमचा प्लॅन तिथेच आहे, तो प्लॅन उचला आणि फेकून द्या. इट इज ऑफ नो यूज टू यू. You yourself don't believe and you are not convinced about it. Okay, and हा, आता एवढं सगळं झालं, प्लॅनच्या बद्दल सांगितलं, तर मी सांगितलं ना, प्लॅन करायचं विदाउट प्लॅनिंग करायचं म्हणजे थोडीशी भीती वाटेल. अरे नाही, माझ्या आयुष्यात काही प्लॅनच नाही, मग लोक काय बोलतील, अरे मी बिझनेस असाच चालवू शकतो का? तर नाही, आय हॅव जस्ट शोन यू द वेज. राईट, आपल्याला सुरुवातीपासून ना, इन मॅनेजमेंट ऑल्सो द 5 फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट, फर्स्ट प्लॅनिंग सांगतात कधी पण. प्लॅनिंग खरोखर किती आपल्या कंट्रोलमध्ये आहे. आय विल गिव्ह यू अनदर एक्झाम्पल की हाऊ इट इज नॉट इन आवर कंट्रोल. आता सध्या फ्लिपकार्टचा बिग बिलियन डे सेल चालू आहे. डस एनीवन रिमेंबर, आय थिंक 2014 मध्ये, 14 और 13, फ्लिपकार्टने पहिल्यांदा बिग बिलियन डे सेल रन केलेला. यू गो अँड रीड अबाउट इट. परफेक्ट प्लॅन, एव्हरीथिंग वॉज परफेक्ट. तो सकाळी बिग बिलियन डे चे सेल सकाळी 6 वाजता का 7 वाजता चालू होणार होते. इट वॉज सपोज टू स्टार्ट ॲट 7 in the morning. ओके, अँड गो ऑन फॉर द नेक्स्ट 2 or 3 days. आणि फ्लिपकार्टने बरीचशी ऍडव्हर्टिजमेंट केलेली, गाजावाजा केलेला. डज एनीवन रिमेंबर, काय कोणाला आठवतं का थोडंसं काय झालं? इफ यू डोंट रिमेंबर, आय जस्ट टेल यू. 7 वाजता साईट चालू झाली, ओपन झाली, बिग बिलियन डे हे झाला. 7:15 साईट क्रॅश झालेली फ्लिपकार्टची. आणि लोकांनी भरपूर शिव्या दिल्या फ्लिपकार्टला. अरे इधर उल्लू बनाने का धंदा है, ये कुछ असली सेल था ही नहीं, ये सब ऐसे ही था, वैसे ही था. Sachin Bansal and Vinny Bansal had to give a public apology to people, saying that they are sorry that it crashed. It was a perfect plan, but still it did not.
सो प्लॅन नाही आहे आणि मी काहीतरी करतोय, मी बिझनेस करतोय, ती स्केरी आहे, इट कॅन बी स्केरी. पण त्याच्यापेक्षा भीतीदायक किंवा काय बोलतात ना, रिअल डेंजरस इज यू जस्ट हॅव अ प्लॅन अँड यू ब्लाइंडली फॉलो इट विदाउट कन्सिडरिंग द रियालिटी. की मी आज जो प्लॅन बनवतोय, आज या 4 गोष्टी मी ग्रांट पकडलेल्या आहेत की ए, बी अँड सी इज देअर. दॅट इज द रिझन वाय आय विल अचीव माय गोल. 1 वर्षानंतर इज दॅट गोइंग टू बी द केस? दॅट इज व्हॉट वी नीड टू आस्क आवरसेल्व्हज. ओके? सो प्लीज यू प्रिपेअर प्लॅन, गुड, बट थिंक अबाउट व्हॉट हॅपन्स इफ इट इज नॉट वर्किंग. बेस्ट केस पकडाच, पण त्याच्या जोडीला वर्स्ट केस सुद्धा पकडा. ओके? Go with the relationship that is, don't just blindly follow the plan. ओके? पुन्हा एकदा मी सुरुवातीला पण बोललो की काठावर राहून कोण पोहायला शिकत नाही. दुसऱ्याला गाडी चालवताना बघून कोण गाडी चालवायला शिकत नाही. When do we learn the best or when do we do something the best? जेव्हा आपण प्रत्यक्षात करायला सुरुवात करतो. मी काउन्सिलिंग करायला सुरुवात केली, मी इन्स्टॉलेशन करायला सुरुवात केली, मी इंटिरियर डिझायनिंग करायला सुरुवात केली, मी वेबसाईट डिझाइन करायला सुरुवात केली. जेव्हा आपण प्रत्यक्ष करायला लागलो, मी कंटेंट रायटिंग करायला सुरुवात केली. जेव्हा आपण प्रत्यक्ष करायला लागलो ना, तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजायला लागल्या. प्लॅन करताना त्या गोष्टी नाही समजू शकत आपण. आपण 10 साइट्स व्हिजिट करतो, 10 ठिकाणी जातो, 10 वेळा एखादं काम करतो ना, दॅट इज व्हेन वी लर्न द मोस्ट. ओके? सो start making something, start doing something. What is the most important thing? थोड्या वेळ अगोदर आपण बोललो, I will end with that. What is the most important thing that you need to do now? That is what we are going to do, right? So if you want to start planning, please think about it, right? So open for questions. You have any questions? तुम्हाला काही विचारायचं असेल, you want to share something which you would want, right? Please feel free. Nobody? कोणी कधी काय प्लॅन केलाय किंवा कोणाला काय अनुभव शेअर करायचा आहे? मला एक इन्सिडेंट शेअर करायचा आहे. हॅलो. हा, येस येस, बोला. अच्छा. बेसिकली ज्या वेळेला आपण क्लायंट कडून कुठल्याकडे क्लायंटची रिक्वायरमेंट येते, त्यावेळेला आपण कधी कधी विचार करतो की हा क्लायंट आपल्याला आयदर एक तर तो आपल्याला आपल्या ओळखीतला असेल किंवा आपल्याला व्यवस्थित आपण काही वेळेला त्या गोष्टी कधी कधी मिस करून जातो की हा क्लायंट आपल्याला पैसे कसे देईल. आपण नेहमी हाच विचार करतो की हा क्लायंट आपल्या ओळखीचा आहे तर आपल्याला पैसे देईल. पण इन सर्टन केसेस बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे की ऍडव्हान्स आपल्याला मिळालेला आहे, पण ऍडव्हान्स नंतरचा जो पुढचा हे आहे, पुढचं पेमेंट आहे, त्याला यायला साधारण 1 ते 1.5 वर्ष लागतं. आय एम जस्ट गिव्हिंग अ हायपोथेटिकल एक्झाम्पल. ओके. तर त्याच्यामध्ये कधी कधी असं होतं की अरे यार, आपण पहिल्यांदाच का नाही हा विचार केला की आपण हा क्लायंट घेतला कशाला. कधी कधी अशा गोष्टी होतात. तर ते कदाचित इट वुड बी म्हणजे हे कदाचित सगळ्यांच्या पुढे सगळ्यांच्या याच्यामध्ये होत असेल, पण मला हा शेअर करावा वाटला. राईट. ते होतं. आपण बऱ्याच वेळा कस्टमर, देर इज समथिंग कॉल्ड एज कस्टमर क्वालिफाईंग प्रोसेस. त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणारच आहोत. ओके. बट आपण तो विचार करत नाही की तो पेमेंट कधी देईल किंवा त्याचा आणि माझी जी फिट आहे ती परफेक्ट बसेल की नाही. माझे जे काही क्लायंटचे क्रायटेरियाज आहेत त्याच्यामध्ये हा क्लायंट बसतो की नाही, तो आपण बऱ्याच वेळेला विचार करत नाही. ओके. सो येस, दॅट इज डेफिनेटली अ चॅलेंज अँड द थिंग दॅट वी डोंट कन्सिडर वेन वी आर प्लॅनिंग. एनीबडी एल्स वुड लाईक टू शेअर किंवा कोणाला काही बोलायचं असेल तर प्लीज फील फ्री. प्लॅन म्हणजे विच टाइप ऑफ प्लॅन? म्हणजे इट कुड बी एनी टाइम. फायनान्शियल, बिझनेस प्लॅन, तुमचं ग्रोथ प्लॅन, तुमचं पर्सनल प्लॅन. ओके. कुठल्याही प्रकारचा प्लॅन घेताना आपण थिंग्स गृहीत धरतो अँड वी टेक द बेस्ट केस सिनॅरिओ. वी डोंट कन्सिडर द वर्स्ट केस किंवा ते काय इम्प्लिमेंट नाही. इट कुड बी एनी टाइप ऑफ प्लॅन. ओके. बट आय एम नॉट टॉकिंग अबाउट युअर इंटिरियर अँड डिझायनिंग प्लॅन्स.
नाही असं तर म्हणजे आता बरंच असतं. आता आपण इव्हन कुठे अगदी फिरायला जरी गेलो तरी आपला एक प्लॅन बनवून आपण जातो. आणि मग तिथे गेल्यावर प्रत्यक्ष कधी एखादा दिवस असं असतं की अरे आज हे बंदच आहे, हे मॉन्युमेंटच बंद आहे किंवा या दिवशी हे सगळं बंदच असतं. सो कधी कधी तो एखाद दिवस आपण वेस्ट होतो. मग कधी आपल्याला असं वाटतं की अरे ही इन्फॉर्मेशन आपण पुढच्याला घेऊन जायला पाहिजे की या करेक्ट. पर्टिक्युलर एरियामध्ये जाताना कुठल्या डेजना काय बंद असतं किंवा काय चालू असतं. असं तर म्हणजे असं आहे. आणि येस येस, इट्स अ व्हेरी ट्रू. बेसिकली माझं झालेलं तसं. आम्ही कन्याकुमारीला गेलेलो. विवेकानंद मेमोरियलला शेवटची बोट जी आहे ती 4:30 ला जाते आणि आम्ही 4:31 ला पोहोचलो. हा राईट. इट वॉज लाईक वी कुड नॉट गो. आणि हा ऑब्विसली प्लॅन ट्रिप होती, दुसऱ्या दिवशी सकाळी निघायचं होतं. सो वी मिस्ड आउट ऑन दॅट एक्सपिरियन्स. दॅट इज देअर. म्हणजे असं म्हणजे हे प्लॅनिंग आहे. आणि कधी कधी टूर्स खूप चांगल्या पण होतात म्हणजे प्लॅनिंग वाईज. कधी कधी आमचं पण आता कामामध्ये पण असं असतं की आता आम्हाला काही असं असतं की काही क्लायंटना काही फारसं हे नसतं. ठीक आहे 3 महिन्याचं काम 4 महिन्यात झालं तरी नो प्रॉब्लेम. सो आम्ही कधी कधी केलेले प्लॅन एकदम असे ते स्लो होऊन जातात. तो त्याचा टेम्पो निघून जातो. आणि कधी कधी असं होतं की काही माणसांचं असं असतं की अरे 2 महिन्यांनी द्या पण अचानक अरे नाही नाही जरा मला अर्जंट आहे आता तुम्ही 15 दिवसाचं काम 10 दिवसात संपवा आणि मला ते हँडओव्हर करा. सो प्लॅन थोडासा चेंज करावा लागतो. किंवा कधी कधी स्टार्टच एका प्लॅननी होतं की बाबा आपण आज स्टार्ट करतोय आणि आपल्याला 30 दिवसात संपायचंय किंवा 40 दिवसात संपायचंय. सो मग त्या टाईपनी ते प्लॅन पण करावं लागतं. येस असं येस. पण होतं. Yeah. So I think anybody else, if you don't have anything to share or ask, मला please feel free to ask also if you want to. तुम्हाला तुमचं प्लॅन जर डिस्कस करायचं असेल, आय एम ओपन टू डिस्कसिंग अँड डिस्कसिंग दॅट ॲज वेल. ओके. इफ नॉट देन लेट्स गो टू. जर कोणाला काही अजून शेअर करायचं नसेल किंवा विचारायचं नसेल, देन लेट्स गो टू इंट्रोडक्शन राऊंड. कोणाला काही बोलायचं आहे का अजून? माझा एक प्रश्न. माझ्या दृष्टीने दोन गोष्टी असतात. एक असतं प्लॅन पूनम मॅडम, तुम्हाला काही बोलायचं आहे का? हा सर मी केल्या. तर तुमचा आवाज खूप कमी येतोय. थोडा जरा प्रॉब्ली माईक जवळ पकडा. आय थिंक दॅट विल बी बेटर. आता हा, येस, बेटर. ओके. माझ्या दृष्टीने दोन गोष्टी आहेत. एक असतं प्लॅन बनवणं आणि एक असतं प्लॅन एक्झिक्युशन. या. बाबतीत बरेच प्लॅन बनवणं इज अ नॉट अ बिग डील. प्लॅन एक्झिक्युशन मध्ये मला बरेच चॅलेंजेस येतात. आणि माझी पर्सनॅलिटी ही बेसिकली अनस्ट्रक्चर्ड आहे. म्हणजे जिथे फ्री फ्लोईंग असतं, जिथे अनस्ट्रक्चर असतं, तिथे मी अतिशय इफेक्टिव्ह असते आणि म्हणजे माझी प्रॉडक्टिव्हिटी हाय असते. बट वेन इट्स कम्स टू गोष्टी ठरवणं आणि त्या प्लॅन वाईज करणं, प्लॅन खूप छान बनवते पण एक्झिक्युशन करताना चॅलेंजेस येतात. तर त्याच्यासाठी तुम्ही काही टिप्स सांगू शकाल? मी जसं सांगितलं ना, थिंक अबाउट फ्रॉम अ शॉर्टर पर्स्पेक्टिव्ह. दॅट इज वन थिंग. द अदर थिंग दॅट इज दॅट व्हॉट इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर विच यू कॅनॉट अफोर्ड टू इग्नोर ऑर नॉट डू. आपण बऱ्याच वेळेला बाकी गोष्टींना जास्त महत्व देतो, पण एक सिंपल गोष्ट असते ती खूप महत्वाची आहे. म्हणजे आता तुम्हाला एक जर जस्ट एक्झाम्पल द्यायचं झालं ना, इफ यू लुक ॲट हॉटेल इंडस्ट्रीमध्ये ऑक्युपन्सी खूप महत्वाची आहे. म्हणजे आय एम नॉट टॉकिंग अबाउट रेस्टॉरंट्स बट हॉटेल इंडस्ट्री. ऑक्युपन्सी खूप महत्वाची आहे. किती पर्सेंट ऑक्युपन्सी आहे, दॅट इज इम्पॉर्टंट. इफ यू फोकस ऑन ऑक्युपन्सी, एव्हरीथिंग एल्स गेट्स कवर्ड ऑटोमॅटिकली. तुमच्या बिझनेस रिलेटेड एक्झिक्युशन मध्ये सुद्धा व्हॉट इज द की चॅलेंज इन एक्झिक्युशन. तुम्हाला करायला कुठला चॅलेंज खूप महत्वाचा आहे, की हे केलं तर माझे 4 कस्टमर्स अजून येतील, किंवा व्हॉट इज इट दॅट आय नीड. सो लुक एट इट फ्रॉम स्मॉलर चंक्स. स्मॉलर चंक्स मध्ये सुद्धा महत्वाची ऍक्टिव्हिटी कुठली आहे करायला, थिंक ऑफ दॅट अँड फोकस ऑन डुईंग दॅट रिलिजियसली. आणि सी, एक्झिक्युशन करताना एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. एक्झिक्युशन इज नेव्हर इझी, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एक्झिक्युशन साठी यू हॅव टू बी देअर एव्हरी डे. यू हॅव टू बी देअर एव्हरी डे, राईट. सो इफ यू डिसाइड यू वॉन्ट टू गो टू जिम, सकाळी मी एक सिंपल एक्झाम्पल देतो. तुम्हाला 5:30 वाजता जर उठायचं आहे आणि तुम्हाला उठायची सवय नसेल, the first thing that you should do is set an alarm at 5:30. Don't keep the alarm next to your bed. अलार्म अशा जागी ठेवा की जिथे तुम्हाला उठून जाऊन बंद करावा लागतो. That's the best way. So you get up at 5:30, you get out of your bed,
ती जी सवय लागेल ना, तेव्हा तुम्हाला एक्झिक्युशनची सवय लागेल. सो यू प्लॅन एनिथिंग, त्याच्यासाठी कुठली महत्वाची ऍक्टिव्हिटी आहे ती करायला स्टार्ट करा. देन यू गिव्ह 5 मिनिट्स, देन यू गिव्ह 1 मिनिट, की हा मी 1 मिनिटासाठी करणार, आणि 1 मिनिटासाठी केली ना की ती 1 मिनिटाचे 5 मिनिटं होऊन जातात. बट डू दॅट. आयडेंटिफाय द मोस्ट इम्पॉर्टंट ऍक्टिव्हिटी अँड रिलिजियसली स्टार्ट डुईंग इट. स्टार्ट विथ 1 मिनिट. इफ यू आर अफ्रेड टू डू इट फॉर 10 मिनिट्स, 20 मिनिट्स, 1 मिनिट केलं ना की पुढचे 1 तास पण तुम्ही करू शकता. बट स्टार्ट दॅट, identify that and do it religiously. And there is no glamour, there is no feeling good about it. त्रास देतो, राईट. प्रदीप कॅन आयडेंटिफाय. जिम मध्ये जाताना रोज जाणं आणि जिम मध्ये जाण्यासाठी तर टाइम काढणं, इट रिक्वायर्स लॉट ऑफ डेडिकेशन. Until and unless you take yourself to the gym every day, you are not going to be able to make that 1 hour. तो 1 तास कधीच निघणार नाही. So that is a better way of executing the plan. ओके. येस, आपण मला वाटतं आता आपण प्रत्येकाचे इंट्रोडक्शन्स घेऊया थोडक्यात. अगदी जस्ट विदिन 30 सेकंड्स प्लीज इंट्रोड्यूस युअर सेल्फ अँड टेल व्हॉट इज इट दॅट यू आर डुईंग. मला वाटतं आपण श्रीकांत पासून चालू करूया. श्रीकांत, यू कॅन इंट्रोड्यूस युअर सेल्फ. श्रीकांत आहेस का? ओके. अमोल, प्लीज इंट्रोड्यूस. हॅलो सर ट्रॅव्हल करतोय नंतर बोलतोय. हा ठीक आहे श्रीकांत, चालेल. अमोल बोल. येस, मी अमोल कारेकर, कारेकर असोसिएट्स कंपनीचं नाव आहे. आर्किटेक्ट, इंटिरियर डिझायनर आणि टंकी कॉन्ट्रॅक्टर. आणि आमचं काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आम्ही स्मार्टली इंटिरियर्स करतो. सो ते जरा वेगळ्या पद्धतीने आम्ही करतो. आमचं वर्कशॉप आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या घरी तुम्हाला घरपोच इंटिरियर आहे आमचं. थँक्यू. कस्तुरी मॅडम. येस, गुड इव्हनिंग ऑल. माझं नाव कस्तुरी देसाई. मी ऑसम ब्युटी सलॉनची प्रोप्रायटर आहे. आणि आमच्याकडे ऑसम अकॅडमी सोबत आम्ही वेगवेगळ्या वर्टिकल्स मध्ये जसं की मोबाईल रिपेअरिंग, फॅशन डिझायनिंग, टेलरिंग हे सगळे क्लासेस घेतो. आणि आम्ही फक्त क्लासेस घेत नाही तर NSDC सर्टिफाईड देऊन लोकांना जॉब सुद्धा मिळवून देतो. ओके, थँक्यू. पूनम मॅडम. थँक्यू सर. थँक्यू. पूनम मॅडम. हॅलो, गुड इव्हनिंग ऑल. माझं नाव पूनम नवले. मी सायकोलॉजिस्ट आहे आणि पिंक माइंडची फाउंडर आहे. पिंक माइंड बेसिकली इमोशनल वेलबिंग मध्ये काम करतं, जिथे मी 3 वेगळ्या वर्टिकल्स मध्ये काम करते. एक इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग, म्हणजे आपल्या लाईफमध्ये काही पर्सनल चॅलेंजेस असतील, स्ट्रेस असेल, इमोशनल इश्यू असतील, किंवा आपल्याला अनइझी वाटत असेल आणि कळत नाहीये की काय होतंय, तिथे हा सपोर्ट दिला जातो. दुसरं वर्टिकल जे असतं ते मी कॉर्पोरेट्स मध्ये ट्रेनिंग घेते की तुम्ही तुमची प्रॉडक्टिव्हिटी एम्प्लॉईजच्या इमोशनल हेल्थ वरती लक्ष देऊन कशी वाढवू शकता. आणि तिसरं वर्टिकल जे आहे ते ग्रुप थेरपी आहे, ज्याच्यामध्ये मी ओपन सेशन्स ऑफर करते, जे जनसामान्यांपर्यंत सायकोलॉजी हा विषय समजावा आणि त्यांनी तो त्यांच्या आयुष्यात इम्प्लिमेंट करावा, ह्याच्यासाठी हे वर्टिकल काम करतं. आणि माझं क्लिनिक गोरेगाव ईस्ट इथे आहे आणि मी मलाड चॅप्टरची मेंबर आहे. ओके. प्रदीप. गुड इव्हनिंग ऑल. मी प्रदीप कदम, ऑथराइज डिस्ट्रीब्युटर ऑफ हायड्रोजल प्लस अल्कलाइन वॉटर आयनायझर. हायड्रोजल प्लस हे आपलं इंडियन ब्रँड आहे अल्कलाइन वॉटर मध्ये, जे आता व्हेरी अफोर्डेबल कॉस्ट मध्ये आपण लोकांना अवेलेबल करून देतो. म्हणजे लोकांना मुळात म्हणायचं तर आपण हेल्दी पाणी पाजण्याचं काम करतो हायड्रोजल प्लस मशीनच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर मी आता सेकंड एक वर्टिकल सुरू केलंय, डायबिटीज रिव्हर्सल वरती. आम्ही एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट लॉन्च केलाय ज्याला मिशन इंडिया डायबिटिक फ्री ह्या मिशनच्या अंतर्गत काम करतोय. सो एनीवन इंटरेस्टेड टू नो अबाउट द डायबिटीज रिव्हर्सल बाय जस्ट चेंजिंग आयुर्वेदिक मेडिसिन, तुम्हाला गेट कनेक्ट विथ मी. थँक्यू. थँक्यू. येस, कविता मॅडम बोला. नमस्कार, मी कविता खंडकर, मेकओव्हर्स ब्युटी क्लिनिकची फाउंडर. आमचं हेअर, स्किन, लेझर आणि स्लिमिंग हे ट्रीटमेंट सेंटर आहे, जिथे ब्युटी, नॅचरोपॅथी, कॉस्मेटॉलॉजी आणि क्लिनिकल कॉस्मेटॉलॉजी ह्या 4 वर्टिकलवरती आमचं काम चालतं. नॅचरल हेअर रिग्रोथ देणं टिल द एज ऑफ 60 ही आमची खासियत आहे. आमचा स्वतःचा नॅचरल हेअर कलर आहे, जो सेन्सिटिव्ह टू सेन्सिटिव्ह हेअर आणि स्कल्पसाठी सुद्धा चालतो. दाढी मिशीला सुद्धा तुम्ही लावू शकता.
अँटी एजिंग, पिंपल्स, पिगमेंटेशन अशा विविध ट्रीटमेंट्स आम्ही करतो. आणि परमनंट मेकअप हे लास्ट 25 वर्षापासून मी करत आहे. परमनंट मेकअप म्हणजे आयब्रो डार्कनिंग, परमनंट लिपस्टिक, ज्याला तीळ करून हवा असेल तो सुद्धा करतो आणि ज्याचा आहे तो पण काढून देतो. कविता खणकर फ्रॉम मेकओव्हर्स ब्युटी क्लिनिक, बी ब्युटिफुल नॅचरली. ओके, थँक्यू मॅडम. नीलम मॅडम. हॅलो एव्हरीवन, मी नीलम काळे, मालाड चॅप्टर मेंबर. मी गार्गी हॉलिडेजची फाउंडर आहे. आम्ही ट्रेक्स अँड ट्रेल्स ऑर्गनाईज करतो. त्याचप्रमाणे चिल्ड्रन कॅम्प करतो, कॉर्पोरेट आउटडोअर्स करतो. आपण आता शिलोंडाचा ट्रेल केला, त्याच्यामध्ये म्हणजे पॅरेंट्स आणि मुलं दोघांनाही एकत्र वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्व कसं होता येईल ते आपण बघतो. थँक्यू सो मच. थँक्यू. सरिता मॅडम. नमस्कार, मी सरिता भूषण खोत, काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट आणि आर्ट बेस्ड थेरपी प्रॅक्टिशनर. मी 3 वर्टिकलमध्ये काम करते. एक माझं क्लिनिक आहे नेन्सीला, जिथे माझं पर्सनल 1-to-1 काउन्सिलिंग होतं. सेकंडली मी पॅरेंटिंग सेशन्स घेते, ज्यामध्ये पॅरेंट्सचा रोल मुलांच्या आयुष्यामधला, त्यांच्या एज्युकेशन मधला आणि त्यांना फेस होणारे प्रॉब्लेम. आणि थर्ड आहे, ज्यामध्ये मी टीचर्स ट्रेनिंग, कॉर्पोरेट एम्प्लॉईज ट्रेनिंग, म्हणजे तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट, कम्युनिकेशन, गोल टार्गेटिंग वगैरे. पण हे सगळे वर्कशॉप्स घेत असताना मी आर्ट बेस्ड थेरपी प्रॅक्टिशनर, मी ड्रामा, डान्स मुवमेंट थेरपी, व्हिज्युअल आर्ट्स आणि रिदम या सगळ्याचा वापर करून माझे वर्कशॉप्स अरेंज केलेले असतात. थँक्यू. सचिन सर. नमस्कार, मी सचिन दामणे, ऑक्टस इन्फोटेक कंपनीचा फाउंडर. तुम्हाला तुमच्या कस्टमरच्या पुढ्यात तुम्ही कसे प्रेझेंटेबल होऊ शकाल आणि तुमची सेलेबल व्हॅल्यू कशी वाढेल याच्यासाठी मी काम करतो. मी वेबसाईट डिझाईन, डिजिटल मीडिया आणि मोबाईल ऍप्लिकेशनच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी करतो. आणि आतापर्यंत आपण 12 वर्षापासून आपण हे काम करत आहेत. सो थँक्यू सो मच. येस. माझं थोडक्यात इंट्रोडक्शन देतो. मी अँथनी कॉलॉसो. धी लर्निंग सोल्युशन्स नावाची माझी कंपनी आहे आणि मी ऑनलाईन, ऑफलाईन आणि आउटबाउंड ट्रेनिंग प्रोग्राम्स करतो. कॉर्पोरेट ट्रेनिंग प्रोग्राम्स करतो, ओपन ट्रेनिंग प्रोग्राम्स करतो, लिडरशिप, कम्युनिकेशन, इंटरपर्सनल स्किल्स, बिझनेस मॉडेल, कॅनव्हस अशा विविध विषयांवरती ट्रेनिंग प्रोग्राम्स करतो. मंडे म्युझिंग्स पुन्हा एकदा बिफोर वी क्लोज. श्रीकांत निराळे आहेत. श्रीकांत बाहेर आहे म्हणून तो बोलू नाही शकत, बट ही इज अ इव्हेंट प्लॅनर. डेकोरेशन्स आणि वेगवेगळ्या इव्हेंटसाठी प्लॅनिंग आणि कोऑर्डिनेशन करतो. मंडे म्युझिंग्स वन्स अगेन इज अ प्लॅटफॉर्म वेअर आपण जे काही बऱ्याच वेळेला करतो त्याचं बेसिक थिओरिटिकल रिझनिंग किंवा त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा चेंज होईल आणि स्मॉल अँड मिडियम साईज एंटरप्राइजेसला मॅनेजमेंटचे जे काही वेगवेगळे कन्सेप्ट आहेत ते त्यांच्यापर्यंत कसे पोहोचतील, जेणेकरून त्यांचा व्यवसाय त्यांना अधिक चांगल्या प्रकारे करता येईल, त्याच्यासाठी मी हे मंडे म्युझिकचे सेशन्स चालू केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इन डेप्थ 1-to-1 जर डिस्कस करायचं असेल, आय एम ऑलवेज अवेलेबल. थँक्यू एव्हरीवन फॉर जॉईनिंग टुडे. येस अमोल, यू वॉन्ट टू से समथिंग? काय बोलायचं आहे? येस, मला बोलायचं आहे. आणि मला ऍक्च्युली इकडे बाकी सगळ्यांसाठी सगळ्यांना सांगायचं आहे की अँथनी सरांसाठी ऍक्च्युली टेस्टिमोनी आहे की म्हणजे मी त्यांना स्वतः 3 वर्ष ओळखतो, आमच्या चॅप्टरचे मेंबर आहेत आणि आमचं बरेच वेळा बिझनेस या गोष्टीवर बरेच वेळा डिस्कशन होत असतं. पण त्यांनी साधारण काही म्हणजे ऍक्च्युली थोडंसं लास्ट इयर पासूनच आम्ही जरा बिझनेस या विषयावर थोडंसं डीपली बोलायला लागलो आणि त्यांनी मला बऱ्याच गोष्टी सजेस्ट केल्या आणि मग माझा मग ओव्हरऑल त्यांनी स्टडी सुरू केला. त्याला मी पर्सनल कोचिंगसाठी अप्रोच झालो, बिझनेसचा स्टडी केला आणि जे काय सगळ्या आपल्या प्रोसेसेस आहेत त्या सगळ्या स्टडी केल्या आणि मग त्यांनी मला काही गोष्टी सजेस्ट करायला सुरुवात केली. आणि आता आमच्या डिस्कशन्स तर चालूच असतात, पण खूप मोठा एक्सपिरियन्स म्हणजे मला असा आला की माझं जे लास्ट इयरचं टर्नओव्हर होते, साधारण मी ज्या साईट कॅटर करायचो ते अराउंड 1 करोड टू 1.5 करोडच्या, मी आता 1.4 करोड प्रिसाइजली लास्ट 3 इयर्स मध्ये मी एव्हरी फायनान्शियल इयर मी तेवढं कॅटर करायचो. तो ह्या वर्षी जेव्हा आम्ही काही गोष्टींना आम्हाला रिझल्ट यायला लागले, सो हा रिझल्ट एवढा चांगला झाला की आता प्रॅक्टिकली माझा आता या फायनान्शियल इयर मधला फक्त 7वा महिना सुरू झालेला आहे आणि ऑलरेडी आम्ही 2 करोडच्या साईट्स आम्ही टॅप केलेल्या आहेत.
सो हा त्यांच्या ट्रेनिंगनी म्हणजे मला पर्सनल लेवलवर आलेला फायदा आहे. सो डेफिनेटली तुम्ही म्हणजे त्यांना नक्कीच त्यांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता तुमच्या बिझनेससाठी. थँक्यू सर. थँक्यू अमोल. तुम्हाला जर हे आवडत असेल आणि यू फील दॅट एनीबडी हू कॅन बेनिफिट आउट ऑफ दिस सेशन्स, प्लीज रेकमेंड अँड शेअर इट. फील फ्री टू invite others to be part of this forum. Thank you very much. Good night. Take care. See you next Monday. थँक्यू सर.